नमस्कार मंडळी, मी तुमच्या कोकणातलो आकाश वर्णे. तर मंडळी, आज आपण ना सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ना मालवण तालुक्यातील असो तर कशा गेलो तर ना माका ना देवबागाक ना एका वॉटर स्पोर्ट करूचेत. तर वॉटर स्पोर्ट खंय करतलोय, सुनामी इलेली माहिता, म्हणजे पूर्ण एका मालवण वगैरे सगळीकडे इलेली. त्यावेळी ना देवबागात ना मालवणातल्या देवबागात ना एक ह्या झालेला बेट तयार झालेला छोटासा. तर ते का ना आता ना सुनामी आयलंड असं म्हणतात. तर सुनामीमुळे तयार झालेला, त्यामुळे त्याला सुनामी आयलंड म्हणतात. तर आता थंय जातलो आणि थंय वॉटर स्पोर्ट आता करतात. तर आता थंय जातलो आणि खूप काय काय मजा करतलो आम्ही. तर आता बघा, तुम्ही व्हिडिओ बघा फक्त. चला बघा, आमचा मित्र शुभम लोणे याच्यासोबत आता जेटस्कीवर जातोय. बघूया आता हा प्रवास कसा असेल. मित्राकडे माझा मोबाईल देतो आणि बघूया. बघा, पाण्यामध्ये नेता जातं ते. चालू कसं करतात तर दाखवतात. आता हे चावी आहे, त्याला लावायची आणि स्टार्टर बटन हां किती चालू आहे. आता मित्राकडे देतो मोबाईल. चला मंडळी, बसतो आता. एक नंबर. आमचा गणेश पेडणेकर यांच्यासोबत बनाना राईड. मी आणि माझा भाव बंपर राईड करतलो. हो बघा, शुभम पण हा आणि हे सगळे मंडळी.
आता यांच्याकडे देतोय. पॅरासेलिंग करणार आहोत, म्हणजे हवेत वर जातात ते. तर बघूया, हे बघा आपल्यासोबत शुभम वगैरे आहे, पप्प्या, भावेश आणि पण आहे. चला आता चालू करूया. आता हळूहळू सगळे जात आहेत. बघूया, आपण पॅरासेलिंगच्या बोटवर आलेलो आहोत. ह्या बोटीची किंमत ना 85 लाखाच्या वर आहे. हे बघा, हे माझे मित्र मुन्ना, हे सगळे बसलेले आहेत. ते आता वर जाणार आहेत, म्हणजे पॅरासेलिंग. हे बघा, मुन्ना आमचे रायडर आहेत. हे बोट चालवणार. ही बोट ना नाही म्हटलं किती रे, किती स्पीडने जाते? 3,500 RPM मध्ये. 3,500 RPMच्या स्पीडने जाते. चला आता थोड्याच वेळात 3,500च्या RPM ने आपण जाणार आहोत. बघूया आता काय काय ते. हे बघा, हे प्रेक्षक मंडळी सगळे काय करा, चला चला. बापरे, शुभम वर कर. झालं येताला, फक्त स्पीड वाढव.
ना एवढे सगळे ना स्पोर्ट्स केलंय ना वॉटर स्पोर्ट, तर त्याच्यात ना सगळ्यात मजा माका ना त्या पॅरासेलिंगमध्ये येईल, जेट स्कीमध्ये पण येईल आणि त्या बंपर रायडिंगमध्ये पण येईल. तुम्ही हे सगळे स्पोर्ट करून बघा, माका लय मजा येईल. बाकीचे स्पोर्ट करतलंय ते पण तुमका दाखवतलंय, ते नंतर बघा. आता चला, आता हे तुमका व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करू विसरू नका. चला बाय बाय, टाटा.